नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं बी ओ फिनर या यूट्यूब चॅनलवर एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत। महिला व बाल विकास विभागातील पदे लवकरात लवकर भरण्यात यावी यासाठी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी दिलेलं आहे महत्त्वाचं निवेदन। आणि हे निवेदन किंवा पत्र देण्यात आलेले माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना, घेऊया सविस्तर जाणून। ज्याचा विषय आहे महिला व बाल विकास विभागाच्या गट ब पदाच्या रिक्त जागांचे मागणी पत्रक MPSCला तात्काळ पाठविण्याबाबत। महोदय, वरील विषयानुसार आपणास विनंती करण्यात येते की महिला व बाल विकास विभागातील गट ब पदाची जाहिरात प्रसिद्ध होणे आवश्यक आहे, पण काही तांत्रिक मुद्द्यांमुळे ही फाईल विधी व न्याय विभाग यांच्याकडे असल्याने पुढील प्रक्रिया थांबलेली आहे। या जागा लवकरात लवकर भरण्यात याव्यात, जेणेकरून अशा संवेदनशील विभागातील कार्यतत्परता अजून वाढणार आहे। महिला व बालविकास अधिकारी पदाची भरती प्रक्रिया मागील 3 वर्षे झालेली नसून या विभागात मोठ्या प्रमाणात रिक्त जागा झालेल्या आहेत। या पदाची भरती प्रक्रिया MPSCद्वारे घेतली जाते, परंतु आता 3 वर्षे होत आले असून अजूनही या पदाची जाहिरात आलेली नाही, त्यामुळे या पदाच्या रिक्त जागांचे अचूक मागणीपत्र तात्काळ MPSCला पाठवून या पदाची भरती प्रक्रिया लवकरात लवकर पार पाडावी व बेरोजगार तरुणांना या विभागात नोकरीची संधी उपलब्ध करून देण्याबाबत आपल्या स्तरावरून संबंधितात आदेश द्यावे, ही नम्र विनंती। महिला व बाल विकास विभागामध्ये शिक्षकांची पदेसुद्धा भरण्यात येणार आहेत। या संदर्भातलं परिपत्रक आणि किती पदे भरली जाणार आहेत हे सुद्धा आपण ऑलरेडी बघितलेलं आहे। घेऊया थोडक्यात हा शासन निर्णय जाणून, जो की दिनांक 18 ऑगस्ट 2021 प्रसिद्ध करण्यात आला होता, ज्याचा विषय होता महिला व बाल विकास विभागाकडून सामाजिक न्याय विभागाकडे हस्तांतरित झालेल्या अनुदानित मतिमंद बालगृह संलग्नित अपंग शाळा कर्मशाळेसाठी जनहित याचिका क्रमांक 182/2010 आर्टिकल इन मुंबई मिरर विरुद्ध महाराष्ट्र शासन व इतर अंतर्गत मान्य उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने पदे मंजूर करण्याबाबत। तर या ठिकाणी आपण बघू शकतो की इत्यादी प्रकारची पदे निर्माण केली गेलेली आहेत। सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही माहिती घेतलेली आहे, पुन्हा आपल्या माहितीस्थळ ही माहिती देण्यात येत आहे।